सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आणि त्या व्हिडिओचं नाव आहे बचपन का प्यार। जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे चस्सा मेरा प्यार है जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। तुम्ही आम्ही सगळ्यांनीच हा व्हिडिओ सोशल मीडियावर बघितला असेल, इंस्टाग्रामवर त्याचे रील्ससुद्धा बनवले असतील। मात्र हा सहदेव नेमका आहे कोण आणि त्याला आत्तापर्यंत काय काय मिळाले हे सगळं जाणून घेऊयात। नमस्कार, मी शिवानी पांढरे आणि तुम्ही पाहत आहात डिजिटल प्रभात। छत्तीसगडमधल्या छिनवाडा गावातल्या काहीशा परिसरमधला हा सहदेव आहे। खरं तर त्या भागात गाणं नाच या सगळ्या प्रकाराला काहीच वाव नाही आहे, तिकडला जरा नक्षलाईट एरिया आहे। मात्र सहदेवच्या शिक्षकाने 2 वर्षापूर्वी त्याचा हा गाणं म्हणतानाचा व्हिडिओ शूट केला आणि तो सोशल मीडियावर टाकला आणि 2 वर्षानंतर त्याचं फळ मिळालं असंही म्हणायला हरकत नाही आहे। आज 2 वर्ष होऊन गेली, मात्र त्याच्या या गाण्याला सगळ्यात जास्त प्रसिद्धी मिळतीय। बरं, तुम्ही आम्ही आमच्यासारख्याच लोकांनी यावर रील्स केले आहेत का? तर असं नाही, तर सेलिब्रिटीजनी सुद्धा वेळात वेळ काढून या बचपन का प्यार गाण्यावर रील केले आणि स्वतःच्या सोशल मीडियावर शेअर सुद्धा केले आहेत। प्रिया बापट असू दे, धनश्री काळगावकर असू देत आणि असे अनेक सेलिब्रिटीजचं नावं मी आता इथे घेऊ शकत नाही, मात्र त्या सगळ्यांनी हे गाण्यावर रील्स तयार केले आहे। प्रकरण रील पुरतं राहिलं का किंवा सोशल मीडिया पुरतं मर्यादित राहिलं का? तर नाही, छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची दखल घेतली, त्यांना सुद्धा या गाण्यानं भुरळ पाडली आणि त्या सहदेवला थेट त्यांनी आपल्या घरी बोलवलं, त्याचा सत्कार केला आणि त्यानंतर ते व्हिडिओ ते फोटो सगळे सोशल मीडियावर त्यांनी स्वतःच्या ट्विटर हँडलवर शेअर केले आणि त्यानंतर सहदेवला जास्त उमेद मिळाली। आपल्या सगळ्यांचाच आवडता जो बादशाह आहे रॅपर, त्याने सुद्धा सहदेवकडनं गाणं गाऊन घेतलं आणि त्यानंतर काल जे घडलं त्यावर सगळ्यांचाच विश्वास बसणार नाही। MG कंपनीनं त्याला 23 लाखाची कार गिफ्ट केली। खरं तर 23 लाखाची कार घेणं आपलं सगळ्यांचं स्वप्न असतं, आपण सगळ्या गोष्टी त्यासाठी करत असतो, काम करत असतो, मात्र ती गोष्ट एका व्हायरल मुलानं गिफ्ट म्हणून मिळवली। हे सगळं जरी असलं तरी या सगळ्या गोष्टी टिकवणं आता त्याच्या हातात आहे। आणि जर बघायला गेलं तर भारतातला सगळ्यात मोठा गाण्याचा जो मंच आहे तो म्हणजे इंडियन आयडल, त्यामध्ये तो दिसणार असल्याचे काहीसे रील्स काहीसे व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतं आहे। त्यामुळे येत्या काहीशा इंडियन आयडलच्या ज्या भागात सहदेव दिसेल आणि त्याची मस्तीसुद्धा आपल्याला बघायला मिळेल, एवढं मात्र नक्की। अनेक सोशल मीडिया स्टार्स येऊन गेले, त्यात महत्त्वाचं नाव जर घेतलं तर ते म्हणजे रानू मंडलचं। ट्रेनमध्ये गाणं गाणारी एखादी महिला जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल होते, शंकर महादेवन जेव्हा तिचा व्हिडिओ शेअर करतात आणि त्यानंतर तिला अनेक संधी मिळू लागतात। हिमेश रेशमी यांनी सुद्धा रानू मंडलला एक मोठी संधी दिली होती, मात्र रानू मंडलला ते टिकवता आलं नाही किंवा त्याचा माज आला असं सुद्धा सोशल मीडियावरूनच बोलण्यात आलं। सोशल मीडिया जेवढं आपल्याला प्रसिद्धी मिळवून देऊ शकतं तेवढंच आपल्याला ट्रोल सुद्धा करू शकतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे।